गरीब परिस्थिती माझी, घर पण कोसळला सगळा, म्हणून या दुसऱ्याचं पाठिंबा कोण नाही. तर जरा कॅमेरा फिरवा आणि या पांदीन चालणार की वाट आहे का बघा. ह्या विकासाच्या नावाखाली सगळा भकास करून ठेवला सत्ताधाऱ्यांनी, म्हणून आम्ही फिरतोय घरोघरी. आणि ह्या आता म्हातारी आजीने सांगितलं तिचं घर कोणतं दुसऱ्याने चोरलंय, ती तिसऱ्याला भाड्यानं राहते, अशी वाईट परिस्थिती आहे. तिचं जे घर मंजूर झालं होतं ते कोणी तिसऱ्याने घेतलेलं आहे काय, आणि ती बिचार दुसऱ्या घरात भाड्यानं राहते, अशी वाईट परिस्थिती. ह्या रस्त्यांना पाण्याचं तर लई लांब, यायला वाट सुद्धा बिचारांना नाही, अशी वाईट परिस्थिती आहे. प्रतिसाद एकदम उत्तम आहे. सत्ताधाऱ्यांना घालवा म्हणतात आणि तुम्ही एकदा विजय होऊन या, आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. आणि भरघोस मतांनी खरोखरच सांगतो, तुतारी आणि मशाल या दोन्ही चिन्हांवर भरघोस मतदान होणार. आणि आम्ही दोघेही पंचायत समिती फोंड्यामधून चैतन्य सावंत, मी स्वतः आनंद पियनकर, भरघोस मतांनी, विश्वासाने सांगतो परत भरघोस मताने आम्ही विजयी होणार. निश्चितच नेहमी तुम्ही सांगता की गावोगाव फिरता, आज तुम्ही या फोंड्याच्या या ग्रामीण भागात आहात. हे बघा, हा ग्रामीण फोंडा खैराट भाग आहे, फेमस आहे. इथले लोक कोल्हापुरी लोक इथे राहतात, एवढा फेमस आहे खैराट भाग, फोंड्यातलाच आहे. पण ह्या खैराट विभागात ही अवस्था बघा, तिकडे जरा कॅमेरा फिरवा, वाट आहे का बघा, कशा पद्धतीत लोक चालतायत, आम्ही कसं चालतोय. आज 1 महिना अनुभव घेतोय फोंड्याचा मी. फोंड्यात खरोखरच रस्ते नाही आहेत, हे आज मी स्वतः बघतोय. ग्रामीण भागात आम्हाला महाविकास आघाडीच्या तिन्ही उमेदवारांना 2 पंचायत समिती, लोरा पंचायतनी फोंडा पंचायत समिती, चैतन्य सावंत फोंड्यातून आणि लोरे पंचायतून कीर्ती एकावडे आणि मी स्वतः जिल्हा परिषदला, आम्हाला निवडून दिलंच लोकांनी आणि देतीलच. आम्ही 100% फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास करणार, हा आमचा शब्द आहे. निश्चितच तुम्ही देखील फिरताय गावोगावी, काय प्रतिसाद मिळतो? उत्तम प्रतिसाद मिळतो. लोक यांच्या सत्तेचा आणि पैशाच्या याला कंटाळलेली आहेत आणि आम्हाला लोक आता ही लढाई ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी चाललेली आहे. निश्चितच धनशक्ती. काकी, परिस्थिती अशी आहे, जे प्रशासनाने आता जे सत्तारूढ पक्ष आहे हे फक्त आम्हीच दाखवतात. बाकी काही या ठिकाणी गैरसोयी या खेडेगावामध्ये वाडीमध्ये ज्या सोयी पहिल्या गैरसोयी आहेत त्या अजून तशाच आहेत. काही ठिकाणी सोयी झाल्या आहेत, मान्य आहे मला, परंतु ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी सोयी झालेल्या नाही आहे. फोंड्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. जो फक्त सिटी भाग आहे थोडा, तो जरा सुधारक आहे. बाकी जी खरोखर गरज आहे, ज्याच्यासाठी आम्ही उभं राहिलो होतो, एकही काम त्याच्यात झालेलं नाही. कुठली निधी असो ती कुठेही वापरली जाते. आज बौद्धवाडा बघितलं तर ह्याच्यापेक्षा खराब आहे, कोणी आवाज उठवत नाही. आम्ही आंदोलन करतोय, दरवेळेला आंदोलन खड्ड्यासाठी केलं, परवा तो रस्ता झाला ना तो केलं. आता आचारसंहितेमध्ये कामं चालू आहेत. हे 2 वेळा स्ट्रीट लाईट झालं, इकडे झाली नाही. आत्ता मी ज्यावेळी काल बांधले इथेच या रोडला, तेव्हा काल खांब बाहेर पडा आणि बघा, तेव्हा काल 4 खांब टाकले. पोल होता, म्हणजे ते जागा नव्हती, दुसऱ्याच्या ताब्यात होती, ती मी घेतली विकत. आणि ती जागा त्या लोकांना रस्ता आणि लाईटच्या पोलसाठी दिली. त्या बाळाकडे बघायला तर त्याला अंगण किंवा असं काही करता येत नव्हतं. 4 वर्ष त्यांनी, मी म्हटलं मी जागा तुम्हाला फुकट दिली, पोल बघण्याचं तुम्ही काम करा. तो जाता तक्रार देतात. 4 वर्ष झाली. मग मी ह्या माणसांकडे गेले, यांचं माझं पहिलीच वेळ आहे ती जाणं. त्यांना म्हटलं असं असं बोलले, मी तिकीट घेणार आहे. मी म्हटलं आधी कामं करा, उमेदवार म्हणून म्हणे मी राहणार, असं पेळणकर मला बोलले. मी म्हटलं हो, पण अशी कामं होत नाही हो. त्याने आले, मला म्हणाले चला जाऊया, गेलो. दुसऱ्या दिवशी ते काम केलं स्वखर्चाने. म्हणून आम्ही यांना साथ देतो. आणि ही इकडच्या वस्तीला सगळ्यांना सांगितलंय, त्याने सांगितलंय की भरघोष मतं इथे टाकणार आहोत.